हॅलो एसन क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। आता एक कांदा असा कापून घेतला आहे, कोथिंबीर। तर चला आता आपण याचे एक पदार्थ बनवणार आहोत। तर बघूया आपण हा पदार्थ आहे तो। आता बेसन पीठ आणि गव्हाचे पीठ छान एकत्र करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। तर चला आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार ते लाल तिखट टाक। आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। मी इथे अर्धा चमचा मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ। हे सगळं साहित्य असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे सगळं साहित्य हे अशा पद्धतीने। बघू शकता आपण आता सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे। आता याच्यात थोडं पाणी टाकून आपण याच्यात थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं। मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे सगळं साहित्य हे। तर इथे बघू शकता मी असं सगळं छान असं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घेतलं। एवढं पातळ करायचं आहे ते आपल्याला, असं पॅनवर असं पडायला पाहिजे हे अशा पद्धतीने। याच्या अशीच आपण गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे, याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। तर इथे बघू शकता इथे मी वाटेत तेल घेतलेलं आहे, पॅन आपला छान तापलेला आहे। आता याच्यावर आपण असं तेल टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा टाकून असं हे पसरून घ्यायचं आहे थालीपीठसारखं। असे छान आपले असे थालीपीठ तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात हे। याला भाजीची पण गरज नाही, किंवा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत पण तुम्ही हे खाऊ शकतात। आणि मुलांना तर फार आवडतात आणि झटपट पटकन तयार होतात, डब्यासाठी पण फार आपण लवकर बनवू शकतो हे अशा पद्धतीचे थालीपीठ। बघू शकता आपण हे उलटून घ्यायचं आहे असं अर्धा, थोडं 5 मिनटं राहू द्यायचं त्याला आणि हे असं छान पलटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। अशा प्रकारचे थालीपीठ झटपट पटकन काही कमी साहित्यामध्ये घरात असलेल्या साहित्यामध्येच पटकन तयार होतात। आपण असे पटकन करून खाऊ शकतो। गव्हाच्या पिठापासून आणि डाळीच्या पिठापासून थालीपीठ बनवू शकतो आणि खायला पण खूप छान लागतात हे। तर अशा पद्धतीचे थालीपीठ तुम्ही पण नक्की करून बघा शकता। मी तेल टाकून घेतलेलं आहे, अशाच पद्धतीने आपण सगळे थालीपीठं बनवून घेणार आहोत। इथे बघू शकता 1 चमचा टाकायचं आहे आणि असं छान पसरून घ्यायचं आहे। हे बघा अशा पद्धतीने। तर असे आपले छान थालीपीठं तयार होतात। सगळे आपण थालीपीठ करून घेणार आहोत। तर अशा पद्धतीचे थालीपीठ तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय। म्यावणे इथे बघू शकता असे छान आपले थालीपीठ तयार झालेले आहे। त्याच्याबरोबर आपण टोमॅटो सॉस आणि मेयोनेज जसं घेतलेले आहे, त्याच्यासोबत हे थालीपीठ खूप छान लागतात। अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की थालीपीठ करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय।